आहोत मेथीचं पिठलं. तर हे गाठीचं पिठलं आहे. तर इथे मी घेतलेली एक जुडी मेथी मी चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. 2 कांदे, 8 ते 10 लसणाच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या आणि चाळून घेतलेलं 1 वाटी बेसन पीठ. तर हे जर तुम्ही पहिले पाण्यात कालवलं आणि मग मेथीमध्ये ॲड केलं ना तर हे पिठलं होतं तयार. आणि मी जे आपण नंतर पाणी ॲड करून मग हे बेसन पीठ वरून पेरणार आहे, तर हे गाठीचं पिठलं तयार होणार आहे. तर हे गाठीचं पिठलं आहे मेथीचं. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी, चिमूटभर हिंग. जिरी मोहरी छान आपल्याला तडतडवून घ्यायची आहे. आता ॲड करायचं आहे ठेचलेला लसूण. लसूण हलकासाच ब्राऊन होऊ द्यायचं, लगेच कांदा ॲड करायचा आहे. छान असं कांदा लाईट ब्राऊन होऊ द्यायचा आहे, एकदम लाईट, जास्तही नाही, डार्क ब्राऊन करायचा नाही आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला छान असा कांदा अगदी लाईट ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण काय करायचं आहे ना, ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. अर्धा चमचा हळद, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार मिरची पावडर ॲड करा. तर इथे मी 3.5 चमचे टाकलेली आहे मिरची पावडर, कारण ही माझी जी मिरची पावडर आहे जास्त तिखट नाही. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे. आता लगेचच आपण ह्याच्यात भाजी ॲड करायची. छान असं हिला ना बारीक होऊ द्यायचे मेथीला. आता ही मेथी आपण छान अशी बारीक होऊ द्यायची आहे. हे पहा, आता आपली ना मेथी छान अशी बारीक झालेली आहे. अगदी मी 1 मिनिटभरच परतली आहे तिला. तर आता आपण जितकं बेसन घेतलं आहे ना त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे 1 वाटी बेसन घेतलं आहे, तर मी इथे 3 वाट्या पाणी ॲड करते. जर तुम्ही पहिलं बेसन पीठ कालवून मग जर ॲड केलं मेथीमध्ये तर बिना गाठीचं पिठलं तयार होतं मेथीचं. पण तुम्हाला गाठीचं जर खायचं असेल पिठलं तर नंतरून वरून ॲड करायचं आहे. आता हे पहा, तर ह्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करूया. हे पहा, पाणी मला कमी वाटलं म्हणून मी आणखीन 1 वाटी ॲड केली आहे. म्हणजे 1 वाटी बेसनला इथे मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता मीठ आपण बेसन, मेथी आणि पाणी या हिशोबाने टाकलेलं आहे. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि मग आपण ह्याच्यात बेसन ॲड करायचं आहे. पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या मेथीला ना छान अशी उकळी आलेली आहे. तर पण थोडं थोडं करून आहे ना हे बेसन पीठ ॲड करायचं आहे आणि लगेचच अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. थोडं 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 ॲड करत जायचं आहे. हे पहा, आता किती छान आपलं जे बेसन पीठ आहे छान असा गाठी याच्या तयार झालेल्या आहेत. काळजी करू नका, गाठी शिजतात. आपण हे छान असं बेसन पीठ वाफवायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं छान असं पिठलं जे आहे ना गाठीचं ते छान असं उकळतंय. तर आता आपण काय करायचं नाही, या स्टेजला हे उकळायला लागलं की ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी 7 ते 8 मिनटं ना हे झाकून वाफून घ्यायचं आहे. ज्याच्यामुळे काय होईल ना, हे जे बेसन आहे हे व्यवस्थित शिजलं जाईल. मग आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि ह्याला कमीत कमी आपण 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती लो करायची आहे, लो किंवा मीडियम करा. हे पहा व्ह्यूअर्स, तर 7 ते 8 मिनटं झालेली आहे आणि आपलं बेसन जे आहे पिठलं ते छान असं शिजलेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता.
आणि गॅसची फ्लेम ना मी लो केलेली आहे, म्हणजे ह्या गाठी देखील शिजतील. आता आपलं पिठलं हे थंड झालं ना थोडं की आणखीन घट्ट होईल, त्यामुळे ह्याला जास्त पण आपल्याला आटवायची गरज नाही आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे पिठलं मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपलं मेथीचं पिठलं जे आहे ते रेडी आहे, ते देखील गाठीचं. हे पहा, तुम्ही बघू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं गरमागरम असं मेथीचं गाठीचं पिठलं तयार आहे. कसं दिसतंय? दिसतं ना टेस्टी टेस्टी, यमी यमी. मी इथं कांदा आणि मिरची पण दिलेली आहे. तुम्ही याच्यासोबत भाकर, चपाती, भात काहीही एन्जॉय करू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यासोबत एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.